फक्त 1 कप तांदळाचं पीठ आणि घरी उपलब्ध असलेले काही मोजके साहित्य वापरून कुरकुरी आणि फ्रेंच फ्राईज सारखं दिसणारे हे स्नॅक्स तुम्ही तयार करू शकता. सर्वात महत्त्वाचं काय, पॅकेटच्या स्नॅक्ससारखं हे अनहेल्दी नसून सुपर हेल्दी आहे. 1 महिना स्टोअरसुद्धा करू शकता, तेही बिना प्रिझर्व्हेटिव्हचं. चला सुरुवात करूया. पॅनमध्ये 1 कप घालायचं पाणी. पाणी उकळी यायला लागलं की ऑर्गॅनो घालायचं, चिली फ्लेक्स घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही मिक्स हर्बसुद्धा घालू शकता. आता या स्नॅक्सला मार्केटसारखं चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला सुंठ पावडर, कांद्याचं पावडर आणि लसूणचं पावडर लागणार आहे. सुंठ पावडर तुम्हाला सहज मिळून जाईल, पण कांद्याचं आणि लसूणचं पावडर जर तुम्हाला मिळत नसेल, तर तुम्ही मॅगी मसाल्याचा वापर इथे करू शकता किंवा टेस्ट मेकर तुमच्याकडे असेल तर तेही वापरू शकता. आता काय करायचं आहे, पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. ज्या कपनी मोजून पाणी घेतलेलं होतं, त्याच कपनी मोजून तेवढंच तांदळाचं पीठ घालायचं आहे. छान पीठ मिसळून झालं की गॅस बंद करायचा, झाकण ठेवून 5 मिनिट बाजूला ठेवायचं. आता इथे मी एक मध्यमपेक्षा मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा किसून घ्यायचा म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं काय, बटाटा पूर्णपणे गार केलेला वापरायचा. हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून गार करा, पण बटाटा जास्त ओलसर नसायला हवा, पूर्णपणे गार करूनच वापरायचा. बघा आता यामध्ये कुठलीही गुठळी राहिलेली नाही. आता तांदळाची जी उकळ आपण काढलेली होती ना, ती यामध्ये घालायची आहे. आता सध्या जरी ही उकड कोरडी दिसत असली ना, तरी उकडलेल्या बटाट्यामुळे याचा छान डो तयार होतो. त्यामुळे पाणी घालण्याची गरज पडणार नाही. प्रोटीनसाठी मी इथे पनीर घालते आहे. जवळपास 50 ते 60 ग्रॅम एवढं पनीर घेतलं असेल. यामुळे चवसुद्धा स्नॅक्सला खूप मस्त येते. आता या स्नॅक्सला चीझी बनवण्यासाठी मी मोझरेला चीजचा वापर करते आहे. हे नारंगी रंगाचं यासाठी दिसते आहे कारण हे कॅश्यू फ्लेवरचं आहे. तुमच्याकडे नॉर्मल पांढरं चीज असेल तेही वापरू शकता. प्रोसेस चीजचा वापर केला तरीही चालणार आहे. आणि समजा चीज उपलब्ध नसेल तर पनीरचं प्रमाण थोडं जास्त घालायचं. चला आता मी एका परातमध्ये ट्रान्सफर करते आहे कारण प्लेटमध्ये मला व्यवस्थित मिसळता येत नव्हतं. याला छान कुस्करून एकजीव करायचा आहे आणि याचा एक घट्ट डो तयार करायचा आहे. या डोचे मी 3 भाग करते आहे अशा पद्धतीने. चला आता या डोला आपण लाटून घेऊया. अशा पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं. याला लाटत असताना क्रॅक्स जातात. आपल्याला क्रॅक्स जे आहेत ना, त्यानंतर कट करून घ्यायचे आहे. त्यामुळे क्रॅक्स पडला तरी काहीच हरकत नाही. आणि आपल्याला याला जाडच लाटायचं आहे, खूप पातळ असं लाटायचं नाही आहे. बघा अशा पद्धतीने मी लाटून घेते आहे. आणि ज्या कडा आहे ना, त्या थोड्याशा जुळवून घ्यायच्या आणि परत लाटून घ्यायचं. आता बघा आपण ही जी चपाती इथे लाटलेली आहे ना, याच्या सर्व बाजूनी चिऱ्या गेलेल्या आहे आणि तसंही आपल्याला याला एक फ्रेंच फ्राईज सारखा आकार द्यायचा आहे. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला याला स्क्वेअर शेपमध्येच कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्क्वेअर शेप झाला की नंतर याला अंतराने असं कट करायचं आहे. म्हणजे हे दिसायला अगदी फ्रेंच फ्राईज सारखेच दिसतील. किंवा कुरकुरे असतात ना, तसाही शेप दिला तरीही चालेल. जर तुम्हाला हातावर कुरकुरेसारखा आकार द्यायचा असेल ना, तर छोट्या-छोट्या लाट्या करायच्या, हातावर तसा आकार दिला तरीही चालणार आहे. पण हा आकार मला दिसायला जास्त आवडला म्हणून मी अशा पद्धतीने करून घेते आहे आणि बनवायला फार सोपी आहे. या पद्धतीने हे लवकर तयार होतात. आता दुसरी चपाती सुद्धा मी याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे. चारी बाजू अशा कट करून घ्यायच्या आणि त्याच पद्धतीने याचे असे फ्रेंच फ्राईज बनवून घ्यायचे. काय मस्त दिसतायत ना? बघा आता सर्व मी याच पद्धतीने तयार करून घेते आहे. चला आता या स्नॅक्सला कोटिंग करण्यासाठी मी वापरणार आहे मक्याचे पोहे. तुम्ही ब्रेड क्रम्बचाही वापर केला तरीही चालणार आहे. मक्याचे पोहे असे कुस्करून घ्यायचे, थोडा भुगा करून घ्यायचा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, इथे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. कॉर्नफ्लोअर मी जवळपास 4 ते 5 चमचे घेतलेले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं पाणी घालून खूप घट्ट नाही किंवा खूप दाटसर नाही अशी स्लरी तयार करून घ्यायची. हे आपण यासाठी करतो आहे, यामुळे आपलं स्नॅक्स जे आहे ना ते कुरकुरीत सुद्धा बनणार आहे आणि त्याचबरोबर जे मक्याचे पोहे आपण कुस्करून घेतलेले आहे ना ते याला नीट चिकटतील. एकदा या स्लरीमध्ये डिप करायचं आणि यानंतर याला अशी मक्याच्या पोह्याची एक कोटिंग लावून घ्यायची. अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा तयार करून घेणार आहे. तुम्ही एकाच वेळी 3-4 कोटिंग केले तरीही चालतील, भराभर तयार होतील. तर काही मी मक्याच्या पोह्यामध्ये कोट करून बनवते आहे. पण मला ना मक्याच्या पोह्यामध्ये कोट केल्यापेक्षा ब्रेड क्रम्बमध्ये कोट केलेले जास्त आवडले. ते चवीलाही छान लागत होते आणि कोटिंग नीट बसत होती. मक्याचे पोहे जे असतात ना त्याची कोटिंग खूप व्यवस्थित बसत नाही, नीट चिकटून बसत नाही. आता बघा इथे ब्रेड क्रम्बमध्ये जेव्हा मी कोटिंग करते आहे ना, तेव्हा संपूर्ण याला व्यवस्थित कोटिंग बसलेली आहे. कुठेच तुम्हाला ओपन दिसत नसेल. अशा पद्धतीने कोटिंग करायची आहे. आता मी भराभर काय करणार आहे, अशाच पद्धतीने स्लरीमध्ये डिप करणार आहे आणि याला ब्रेड क्रम्बची कोटिंग करून घेणार आहे.
चला हे सर्व नीट कोटिंग करून तयार झालेले आहे. लगेच तळायला घेऊया. तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करायचं आहे. खूप धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही, पण गार तेलामध्ये तळायचं नाही. तुम्ही जर गार तेलामध्ये तळाल ना तर हे तेलामध्ये फुटायला लागतात, विरायला लागतात. त्यामुळे तेल नीट गरम असायला हवं, तेव्हाच तेलामध्ये तळायचं आहे. आणि घातल्या लगेच पलटवायचं नाही, थोडा कुरकुरीतपणा येऊ द्यायचा. हे जळणार नाही अजिबात. छान याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे आणि हे गरमागरम खायलाच खूप मजा येते. आता बघा, जर तुम्हाला महिनाभर स्टोअर करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एकदा याला फ्राय करून ठेवायचं आहे. पूर्णपणे गार करून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं आहे. आणि जेव्हा खायचं असेल तेव्हा तुम्हाला डबल फ्राय करून सर्व करायचं आहे. महिनाभर स्टोअर करा आणि तुम्ही जेव्हा हवं तेव्हा याला तळून खाऊ शकता. खूप मस्त लागतात चवीला. अगदी जसं आपण फ्रेंच फ्राईज करतो ना, फ्रेंच फ्राईज जर तुम्ही एकदा तळून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले की तुम्ही हवं तेव्हा तळून खाऊ शकता. त्याच पद्धतीने हे स्नॅक्ससुद्धा तुम्ही एकदा फ्राय करून हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि महिनाभरासाठी एन्जॉय करू शकता. चवीला फ्रेंच फ्राईजपेक्षा, कुरकुरीपेक्षा किंवा कुठल्याही पॅकेटच्या स्नॅक्सपेक्षा चविष्ट लागतात. वरून कुरकुरीत, आतमध्ये मस्त मऊ लागतात. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.